Good morning, student. In previous video we have seen there are two types of antibiotic. One is a broad spectrum antibiotic and another is a narrow spectrum antibiotic. Broad spectrum antibiotic means one antibiotic can cure more than two diseases called as broad spectrum antibiotic. And in case of narrow spectrum antibiotic, when the exact cause of the disease is known, that time the doctor gives narrow spectrum antibiotic. In broad spectrum antibiotic, there are some example. In that, first penicillin. So see here penicillin. Penicillin is a group of antibiotics obtained from fungus Penicillium and is used for controlling the infections caused by bacteria like Staphylococci, Clostridia, Streptococci, etc. हे जे बॅक्टेरिया आहेत ते आणि फंगस यांच्यापासून हे तयार केले जातात पेनिसिलिन. पेनिसिलिन इज अ ग्रुप ऑफ अँटीबायोटिक ऑब्टेन फ्रॉम फंगस पेनिसिलियम. फंगसचं नाव आहे पेनिसिलियम अँड इज यूज फॉर कंट्रोलिंग. आणि कशासाठी कंट्रोल करण्यासाठी? द इन्फेक्शन कॉज बाय बॅक्टेरिया लाईक स्टॅफिलोकोकाय, क्लॉस्ट्रिडिया, स्ट्रेप्टोकोकाय. सो दीज आर द बॅक्टेरियल इन्फेक्शन्स. कशापासून तयार केला? फंगस पेनिसिलियम. कोणत्या बॅक्टेरियावर क्युअर करण्यासाठी आहे? तर स्टेफिलोकोकाय, क्लॉस्ट्रिडिया आणि स्ट्रेप्टोकोकाय. रिमेंबर दिस. मेडिसिन्स कंटेनिंग पेनिसिलिन आर युजफुल टू ट्रीट सर्टन बॅक्टेरियल इन्फेक्शन्स ऑफ इयर, नोज, थ्रोट अँड स्किन ॲज वेल ॲज डिजीज लाईक न्यूमोनिया अँड स्कारलेट फीवर. म्हणजे कमी जास्त प्रमाणात ताप येणारे, जाणणारा येणारा ताप असेल, निमोनिया असेल भिजल्यामुळे वगैरे, किंवा बॅक्टेरियामुळे तयार झालेला निमोनिया असेल इन्फेक्शनमुळे, थ्रोट, नोज, स्किनचं काही इन्फेक्शन असेल, तर अशा वेळेस पेनिसिलिन हे दिलं जातं की ज्याच्यामुळे ते क्युअर होतं. महत्त्वाची काळजी काय घेणं? व्हॉट आर द कॉशन टू टेक अन अँटीबायोटिक? काळजी काय घ्यायची अँटीबायोटिक घेताना? अँटीबायोटिक शुड बी टेकन ओनली व्हेन प्रिस्क्राईब बाय अ डॉक्टर. सगळ्यात महत्त्वाचं, आपण स्वतः घरचे डॉक्टर व्हायचं नाही, स्वतःचे डॉक्टर व्हायचं नाही, कारण डॉक्टरांना MBBSची गरज असते, डिग्रीची गरज नाही. सो रिमेंबर दिस, अँटीबायोटिक शुड बी टेकन ओनली व्हेन प्रिस्क्राईब बाय डॉक्टर. ज्यावेळेस डॉक्टर स्वतः प्रिस्क्रिप्शन देतील कोणकोणती अँटीबायोटिक घ्यायची ते टेस्ट करून मगच ते घ्यायची, अदरवाईज स्वतः घ्यायचे नाही. Don't purchase any antibiotic from medical store without a prescription from a doctor. आणि चुकूनही कोणत्याही मेडिकलकडून किंवा मेडिकल स्टोअरमधून डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कोणतीही अँटीबायोटिक घ्यायची नाही. Don't consume antibiotics on your own to treat common disease like a throat infection, common cold or influenza. अशा कोणत्याही आजारासाठी स्वतः अँटीबायोटिक आणायचे नाही. Even if you feel well before completing of the prescribed course of antibiotic, you must continue to and complete it. बऱ्याचशा वेळेस आपण होतं काय, डॉक्टर 3 किंवा 4 दिवसांच्या गोळ्या देतो, आपण अर्ध्या घेतो, बरं वाटलं की पुन्हा मेडिसिन घेत नाही. इट्स नॉट गुड. काही प्रमाणात जे बॅक्टेरिया आहेत किंवा फंगस आहे ते आपल्या बॉडीमध्ये इनॲक्टिव्ह झालेले असतात, पण कंप्लीट डिस्ट्रॉय झालेल्या नसतात. डॉक्टरने जो कोर्स दिलेला आहे 4 दिवसाचा, 5 दिवसाचा, 6 दिवसाचा मेडिसिनचा, तो कंप्लीट करणं गरजेचं आहे, म्हणजे पुन्हा तो डिसीज होत नाही. डोंट सजेस्ट टू अदर द अँटीबायोटिक विच वी आर युजफुल टू यू. असं होत नाही की आपल्याला जे अँटीबायोटिक लागू झाले ते सगळ्यांनाच होईल. ओके, हे काय होत नाही. त्यासाठी प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे, त्याची इम्युनिटी पॉवर वेगळी आहे, त्यामुळे डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय कोणतेही अँटीबायोटिक घ्यायचे नाही. ओके. नेक्स्ट पॉईंट इज अ हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. आता युजफुल पाहिले, त्यामध्ये होतं लॅक्टोबॅसिली, ईस्ट, हे महत्त्वाचे होते. आता आहेत हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम जे आपल्याला त्रास देतात. इन दॅट फर्स्ट फंगी, बुरशी. Which change do you notice in leather article and gunny, that is jute bags, during the rainy season? Jute bag म्हणजे ज्यूटचं जे काही कपडा आहे तो, म्हणजेच काथ्यापासून वगैरे किंवा कापडापासून बनवलेला असतो तो, लेदरचा असेल चमड्याचं त्यावेळेस,
शक्यतो रेनी सीझनमध्ये जर ते जास्त वेळ पडून राहिले असेल तर त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचं आपल्याला पार्टिकल्स दिसतात, ते असते बुरशी, दॅट मीन्स द फंगी. फॉर हाऊ लॉंग आफ्टरवर्ड्स कॅन यू यूज दोज आर्टिकल्स, त्याच्यानंतर किती दिवस वापरू शकतो? जास्त दिवस वापरू शकत नाही. जिथे बुरशी डेव्हलप झालेली आहे त्यातलं ते काय न्यूट्रिशन आहे ते ओढून घेते, त्याच्यामुळे ते एकदम नॉन लिव्हिंग सारखे एकदम हार्ड होऊन जातं आणि ते तुटून जात असतं. Why do these articles not get spoiled during the summer or winter? पण हेच आर्टिकल म्हणजे जे काही लेदरचे शूज असेल किंवा ज्यूट बॅग असेल त्या मात्र उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात खराब होत नाही, कारण त्यावेळेस बुरशी डेव्हलप होत नाही. मोस्टली समर आणि विंटरमध्ये जे एन्व्हायरमेंट आहे ते फ्रेश असतं, पण विंटरमध्ये मात्र थोडंसं क्लाउडी असतं, मॉइश्चर असतं ॲटमॉस्फिअरमध्ये आणि त्यामुळे तिथे फंगी जास्त ग्रो करते. मायक्रोस्कोपिक स्पोर्स ऑफ फंगी आर प्रेझेंट इन एअर. मायक्रोस्कोपिक म्हणजे एकदम बारीक, स्पोर्स म्हणजे ज्याच्यातून फंगी डेव्हलप होत असते, स्पोर लाईक एग म्हणजे त्याचं बी असं आपण म्हणू शकतो. स्पोर्स ऑफ फंगी आर प्रेझेंट इन एअर. इफ देअर इज अ सफिशियंट मॉइश्चर, स्पोर्स जर्मिनेट ऑन कॉटन, फॅब्रिक, gunny bags, leather, wooden items etc. म्हणजे थोडं जरी मॉइश्चर भेटलं तर ते स्पोर्स जर्मिनेट म्हणजे वाढ व्हायला लागते. जसं आपण जमिनीमध्ये सीड बरीड केलं की ते जर्मिनेट होतं किंवा ते त्याचे तो कोंब येतो म्हणजे ते वाढायला लागतं. सिमिलर इथे सुद्धा होतं. स्पोर्स जे आहेत ते त्याला सफिशियंट गुड आणि कम्प्लीट एन्व्हायरमेंट भेटलं की ते वाढायला लागतं आणि बुरशी डेव्हलप होते. द फंगल hyphae, that is fibers of the fungus, penetrates deep into the material to obtain nutrition and to reproduce. फंगल हायफी म्हणजेच फायबर्स ऑफ द फंग्स, त्याला आपण रूट सुद्धा म्हणू शकतो, पण ते खरे नसतात. रूट म्हणजे जसे प्लांटला रूट असतात तसं यांना नाही, त्यांना असतात फायबर्स. त्यांना म्हटलेलं आहे हायफी, दॅट इज फायबर्स ऑफ फंगस. आणि पेनिट्रेट म्हणजे आतमध्ये जाणे. ते जे लेदर बॅग आहे किंवा ज्यूट बॅग आहे त्यांच्या आतमध्ये जातात आणि न्यूट्रिशन म्हणजे त्याच्यातलं जे काही न्यूट्रिशन आहे ते ओढून घेतात आणि त्यांची रिप्रोडक्शन स्टार्ट होऊन जाते. धिस कॉजेस द मटेरियल्स टू विअर अँड बिकम वीक. मग अशा वेळेस ते फाटतात आणि वीक होत लागतात. ॲज अ रिझल्ट गनी बॅग्स, लेदर आयटम्स लाईक शूज, पर्सेस, बेल्ट एक्सेट्रा ऑन विच फंगी हॅव ग्रो डू नॉट लास्ट लॉंग. वुडन आयटम्स ऑल्सो गेट स्पॉइल्ड. मग हे ज्या काही गनी बॅग लेदरचे बनलेले असेल तर ते हळूहळू खराब होतात आणि जास्त दिवस टिकत नाही. सिमिलरली लाकडावर सुद्धा बुरशी येते बिकॉज इट इज ऑल्सो मेड अप ऑफ लिव्हिंग, दॅट इज प्लॅन्टपासून बनवलेले, त्याच्यामुळे त्याच्यात न्यूट्रिशन असतातच आणि त्यामुळे त्यातले न्यूट्रिशन ओढण्यासाठी, घेण्यासाठी, डेव्हलप होण्यासाठी फंगी त्याच्यावर ग्रो होत असते. समटाइम्स यू मे नोटिस अ ब्लॅक पावडर ऑर व्हाईट डिस्क floating on the pickle or murabba when a jar is opened after a long time. What exactly is this and why are such a food items are not good to eat? हे तर आपण भरपूर वेळेस पाहिलेलं असेल की आईने घरामध्ये ठेवलेले जे काही तळलेल्या वस्तू असेल, भाजी असेल, भाकरी असेल किंवा लोणची असेल, मुरब्बा असेल आणि ते जर जास्त दिवस ओपन करून पाहिलंच नसेल आणि बाहेर उघड्यावर असेल तर अशावरती त्याच्यावरती आपल्याला पांढरी किंवा काळ्या रंगाचे स्पॉट दिसतात. चपटे असं काहीतरी तरंगणारं डिस्क सारखं दिसतं म्हणजे प्लेटीसारखं. मग हे काय असतं? इट इज फंगस, बुरशी असते आणि हे आपण खाऊ शकत नाही. का नाही खाऊ शकत? फूड पॉइझनिंग. जर असं आपण फूड मटेरियल खाल्लं तर आपल्याला फूड पॉइझनिंग होणार, आपल्याला डिसेंट्री होणार, आपल्याला डायजेशनचे प्रॉब्लेम होणार, आपल्याला स्टमक ॲच होणार, पोट दुखणार आणि आपल्याला वॉमिटिंगसुद्धा होणार. सो इट इज व्हेरी डेंजरस टू ईट फंगस. Various species of fungi grow on food items like pickles, murabba, jam, sauce, chutney, etc. They use the nutrients in these food items for growth and reproduction. During this activity, fungi release mycotoxin. Remember this word. Fungi release mycotoxin, certain poisonous chemicals into the food, and thus food becomes poisonous.
Hence the food on which fungi have grown cannot be eaten. म्हणजे ज्यावेळेस ते ग्रो व्हायला लागतात त्याच वेळेस ते हळूहळू त्या फूड मटेरियल मधले न्यूट्रिएंट्स ॲब्सॉर्ब करतात आणि मायकोटॉक्सिन आणि अदर पॉयझनस केमिकल सबस्टन्स त्याच्यात रिलीज करतात. म्हणजे एक प्रकारचं आपण जसं फूड मटेरियल खातो आणि वेस्ट प्रोडक्ट टाकतो तसंच ते करतात की न्यूट्रिशन घेतात आणि वेस्ट प्रोडक्ट म्हणून त्यांच्या बॉडीतून जे काय पॉयझनस मायकोटॉक्सिन आणि अदर केमिकल्स जे आहेत पॉयझनस ते रिलीज होत असतात आणि त्यामुळे हे काही खाणं चांगलं नाही, पॉयझनस असतं. ओके, सो दिस इज द फंगस. कशावर डेव्हलप होते? तर जे काही ओल्या वातावरणामध्ये लेदर किंवा ज्यूट किंवा पिकल्स, मुरब्बा जे काय असेल ओपन त्याच्यामुळे ते डेव्हलप झालेले आपल्याला दिसून येतात. आणि ते ऑलरेडी काय असतंय एअरमध्ये प्रेझेंट असतात. असं नाही कुठून आला असा प्रश्न नाही होऊ शकत, ते हवेमध्ये असतातच. आणि त्यामुळे सेकंड आहे क्लॉस्ट्रिडियम. सेकंड हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम आहे क्लॉस्ट्रिडियम. इथे पहा क्लॉस्ट्रिडियमच्या वेगवेगळ्या स्पेसिस दाखवलेल्या आहे डायग्राममध्ये. क्लॉस्ट्रिडियम टेटॅनी, क्लॉस्ट्रिडियम फेल्फ्रिंगस, क्लॉस्ट्रिडियम बोटुलिमन आणि क्लॉस्ट्रिडियम डिफिसिल. 4 टाइप आहेत क्लॉस्ट्रिडियमचे. सो सीन दॅट समटाइम्स केसेस ऑफ फूड पॉइझनिंग ऑकर ड्युरिंग कम्युनिटी फीस्ट. कम्युनिटी फीस्ट म्हणजे सार्वजनिक जेवण असं आपण म्हणू शकतो किंवा एखाद्या ठिकाणी कार्यक्रम असतो. फॉर एक्झाम्पल लग्न असेल, एखाद्याचा वाढदिवस असेल, सप्ताह असेल किंवा अशाच आपण एकत्र येऊन जेवणाचा कार्यक्रम केलेला असेल तर त्याला आपण म्हणतो कम्युनिटी फीस्ट. म्हणजे खूप लोक एकत्र येऊन जेवणाचा कार्यक्रम केला जातो त्याला म्हणतो आपण कम्युनिटी फीस्ट. मग अशा वेळेस काही ठिकाणी फूड पॉयझनिंगचे केसेस जाणवतात. आता जाणून बुजून कोणी टाकत नाही, पण का होतं तर ते आपण क्वेश्चनचा आन्सर पाहू. हाऊ डज द फूड बिकम पॉयझनस फॉर ऑल अ सडन. ते अन्न सकाळीच बनवलेलं असतं किंवा त्या दिवशी किंवा आदल्या रात्री बनवलेलं असतं, ते लगेच पॉयझनस कसं होतं? तर पहा, द बॅक्टेरिया विच स्पॉइल कुक फूड आर क्लॉस्ट्रिडियम. तर ते अन्न खराब कोण करतं? तर क्लॉस्ट्रिडियम. आउट ऑफ अबाउट 100 डिफरंट स्पेसीज ऑफ दिस बॅक्टेरियम, some are free living in the soil whereas some live in the alimentary canal of humans and other animals. पहा, हे ते क्लॉस्ट्रिडियम हे फ्री स्टेटमध्ये आहेच आहे, म्हणजे सॉइलमध्ये असेल, वॉटरमध्ये आहे किंवा अदर एअरमध्ये आहेच. पण त्याचबरोबर तो आपल्यासुद्धा ॲलिमेंटरी कॅनल म्हणजे अन्ननलिकेमध्ये सुद्धा असतो. ॲनिमलच्या सुद्धा अन्ननलिकेत म्हणजे ॲलिमेंटरी कॅनलमध्ये असतं. These bacteria are rod shaped and produce bottle shaped endosporum in adverse condition. इथे पहा दाखवलेले हे रॉड शेप दाखवलेले आहेत आणि हे जे आहेत रॉड शेप नंतर ते बॉटल शेप इथे दाखवलेले आहे सेकंडमध्ये. बॉटल शेप एंडोस्पोर तयार करतात. एंडो म्हणजे 2 टाईपचे असतात स्पोर्स, एक्झो आणि एंडो. एक्झो म्हणजे बाहेर, एंडो म्हणजे आत. स्पोर म्हणजे आत्ता सांगितलं, स्पोर म्हणजे छोटे जे काय बी आहेत, बीज आहेत किंवा अंकुर आहेत ते. तर हे स्वतः आतमध्येच एंडो म्हणजे आतमध्ये स्पोर्स डेव्हलप करतात ॲडव्हर्स कंडिशनमध्ये, म्हणजे विरुद्ध किंवा विपरीत असेल रिप्रोडक्शनसाठी. वन स्पेशल कॅरेक्टरिस्टिक ऑफ these bacteria is that they cannot withstand the normal oxygen level of air because they grow in a anaerobic condition. पण आनंदाची गोष्ट हीच आहे की ते जे आहेत ते ऑक्सिजनच्या संपर्कात आले तर जगू शकत नाही. दॅट मीन्स दे कॅन लिव्ह ऑर दे कॅन रिस्पायर एनएरोबिक. ते एनएरोबिक रेस्पिरेशन करतात, त्याच्यामुळे ऑक्सिजनच्या कॉन्टॅक्टमध्ये आले की ऑटोमॅटिक डिस्ट्रॉय होतात. ओके, 2 आत्ता आपण पाहिलेत, एक आहे फंगी, दुसरं आहे क्लॉस्ट्रिडियम. आणखीन आहेत अदर हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. ते कोणकोणते तर पहा इथे खाली, हे वेगळे आहेत ते इथे आहेत. डू ओनली द क्लॉस्ट्रिडियम बॅक्टेरिया कॉज इलनेस. असं होईल का फक्त क्लॉस्ट्रिडियमच आजार पसरवेल? नाही. अदर काइंड ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम लाईक बॅक्टेरिया, व्हायरसेस, प्रोटोझोआ अँड फंगी आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर डिफरंट डिसीजेस दॅट अफेक्ट्स ह्युमन्स. You have learned about viruses which
are smaller than bacteria can grow and reproduce only in a living cells. Let's how they are harmful to us. मग त्यासाठी जे काही आहे तो चार्ट दिलेला आहे जो आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करू. कोणकोणते व्हायरसेस आहेत आणि आता सध्या आपल्याला माहिती असलेला कोरोना व्हायरस जो आहे तो सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टडी करू.